सुकी टाकते. सुकी आवडते ना तुला भाकरी बरोबर? हे घाबरतय. मग बघ येणार ना खायला बघा. ये हा. ये टिकू ये. धर धर घाबरतय. हा, धर धर माझे बाबड्या. बबडे येतो. तो पण बाबड्या माझा छान आहे. त्याला अख्खी पाहिजे. अख्खी पाहिजे. अशी अख्खी पाहिजे मच्छी. तो मारा झाली. ते का दूध घाल जरा. हवा आहे ये. ते पण तिकडे आपली चूल पेटली मच्छीसाठी ना, तर मच्छी तळताना इकडे. ते पाणी उचलू का सुभांगी? आई ये पाणी ओत जरा. पाणी उचलून येते हा सुभांगी. हे तुम्ही मच्छी धुताय ना, मांदेली धुताय ना? तू इकडे तळणार आहेस? नाही आता चालणार आहे. पेटवून देतेस? पेटवून चूल दिली. आता सुकी टाकते जरा मच्छी. हळद ना, थोडीशी हळद. बघ सुकी सुकी मच्छी करतात त्याला बघ. थोडी हळद, थोडी हळद टाकली. मसाला म्हणजे अशी झटपट कोणाला मच्छी पाहिजे ना बिना वाटपाची. 3-4 चमचे मसाला टाकला छोटे. छोटे चमचे मीठ वाजवून टाकला. बस झालं. आणि कोकम टाकले 4 ते 5 हे बघ. हवेतच ना आंबट. आता त्याच्यावरती हे तेल टाकलं. असं फोडणी वगैरे नाही आला. त्याला फोडणी नाही, असंच कालवून ठेवायचं. ते झालं. आणि मग नंतर लसूण पाणी आणते मी असं हे काढून. मग लसूण ठेचून टाकणार आहे. त्याला कमीच होईल ना जरा वहिनी बघा. रस्सा पाहिजे ना जरासा टाका. जरासा टाका. काय टाकू? मसाला थोडासा टाका. पाणी टाकला. पाणी हे झाला एकदम साधी सोपी मच्छी सुकी. सुकी झटपट. हे चपाती बरोबर भाकरी बरोबर. थोडं आता याच्यात लसूण ठेचून टाकणार. म्हणजे गावी असे फटाफट बनवतात. बनवतात बिना वाटपाची मच्छी. ही आता आपण चुलीवर ठेवली. झाकण आणते आणि ठेचून जरा ती लसूण चेचून टाकायची. तिकडे आजी काय करतात आहेत? झाडांना पाणी. आजीचं आता दिवसभर काम चालूच असत. आजी कधी बसत नाही. आजी कधीच बसत नाही ना बाबे. हे प्राणी किती आहेत भाई इकडे? हा हे बघा माणसं ते सगळे आजीचे है ना. बाबे जराशी लसूण चेचून टाकते बघ. ती त्याच्यात टाकणार. उडते ती त्याच्यात. चेचली सगळी याच्यात टाकणार. त्याला फोडायला. चांगली शिजू दे. आजीची रनिंग चालूच आहे. आजीचं चालूच असतं. कोण म्हणेल 80 वर्षाची आहे आजी. येव फुलला बघ. तो फुलला बघ. तो पिसारा पिसारा फुलला बघ त्याचा. नाचता पण तो नाचतो. हा मोरासारखो हा. सगळी पिसा उलटी घेता. तो बघ बघ तो बघ तो बघ तो बघ. हे आता तळायची मच्छी आहे. मीठ मीठ टाकलं. मीठ टाकलं पहिलं. आणि नंतर हे आगळ आहे त्याचं कोकमचं पाणी. कोकमाचा आगळ. आगळ थोडासा टाकायचा. हे थोडं टाकणार त्याच्यात. बस झालं नाही होईल. आगळ आणि हळद. हा कशात? घरात नको. हे हळद आणि मसाला. 4-3 चमचे मसाला बस ना. बस. याच्यात आपण नंतर आला लसूण पेस्ट पण टाकू शकतो. हे सर्व आता मी ठेवणार आणि मग फ्राय करून घेते. लावून ठेवणार बस ना. ही मच्छी मी जरा फिरवली बघ अशी सुकी अशी ढवळली ना. हा चमचा वगैरे नाही लावला त्याला. झाली ती ना. आता झाली. झाली आता ही फ्राय तळतेस ना इकडे येतेस ना. तळते आता हे तळते. आपण तेल टाकलं त्यावरती. तेल टाकलंय ते. तर बघूया चुलीवरची मच्छीची चव बघूया आपण.
हे आपण आणि कसलं पीठ जरासं पीठ तयार करून घेतलं कसलं पीठ आहे? तांदळाचं पीठ म्हणजे कडक होण्यासाठी कोटिंग होईल त्याच्यावरती. आणि त्याच्यामध्ये पण जराची हळद वगैरे सर्व टाकलंय. पिठामध्ये हळद आणि मसाला टाकलाय, मसाला जरासा हम्म. चवीसाठी. चवीपुरतं मीठ टाकलंय. आणि आजी काय करते आतमध्ये? आजी काय त्याला दूध घालते. आजी करते भज्जी. लय लबाड झालाय तो. आणि तुम्ही काय भांडी घासताय? आपल्याला हे काय रेशनवाली भांडी ठेवली. किशी काय केलं रे बरं? किशी किसायची ना? नाही हे भांड्याची केलेन काहीतरी त्याचं दूध घालते ते का थांब. हे बघ. या बाबू ये तर हाय काय तो मांजरींसाठी दूध. हा मा ते का काय नाव? मन्नू. तो कालू कालू ये कालू हाय तिथे तिकडे येणार ते आत्माला घाबरतात. ये कालू ये चले ये हा बघा इकडे एक आहे. घे माझी बाई, पी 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 पियाच तो आता. चल हे तू चल बाई, तूच घालते व्हायला खाली. हा लाडका वाटतो तुमचा? ती पण खाते. ती बघते. काय थांब घालते थांब. ही त्यांची आजी. ही आजी आहे त्यांची. किती झाली ती? 50 का 53 मुलं झाली तिची. बापरे, काय केली? दान केली? सर्व देऊन टाकली जिकडे तिकडे. कुठल्या गावात जायची म्हणजे प्रत्येक गावात एक एक दिली का? प्रत्येक गावात नेला नाही. 2-2, 3-3 पण नेला नाही. म्हणजे तिचे किती गाव बसले आहेत. मग ह्यांचे देव कुठचे मग? इकडचे? ती मेन इकडचीच आहे ना. तुम्ही कुठून आणली? तिला लोटलीकर हॉस्पिटल मधून. लोटलेगर हॉस्पिटल. म्हणजे हॉस्पिटल हॉस्पिटल मधून आणली तिला. मग डॉक्टरांचा हे पण असेल, मग स्लीप बीप असेल. आणणारा त्यांचा वडबॉय होता वाटतं तो. हा त्याने दिली. लोटली करा घडतं ती ती माई होती ना तिला आणलेलं एवढं पोट बारीकसा. घेऊन आली. तिला आणते या जरा त्रास द्यायची ना. त्यांची आई पितात. मांजरांचं झालं तर कोंबडे दूध प्यायला लागले. ते काय त्यांना दिलं तर पिना, पाणी पितात तसंच पितात ते. पण कशी टेस्ट घेतात बघ ना. नशीब साखर नाही मागायला लागलेत अजून दुधात. साखर टाकून तेवढंच राहिलं, नाही तर बिस्किट द्या बोलतील अजून. पण त्या आतेकडे माहितीये ते मांजर वडे खात होते. हा सर्व खातात. आमची मांजरं नाही खाणार. नाही ना? ते त्यांना मच्छीच पाहिजे तेलकट नाही काय ना. वडे बिडे नाही खाणार. डोसा खाते एक वेळ ती. सगळं तुझं कोंडो पण पिताय. ए गालो कल्लो गेला तुमचा. फिरवते ना. या तिकू ये. सांडला त्याने दूध. हात ते होत्या ना पावडा मारल्या. ते दाखवायला सांगा हे. हा बघा आमच्या दिल सारखा आहे. पळतो पळतो. देवीत मुखा लागला आजच हे खाते. वाढले दिवस त्याच्यात ठरला असेल ना. हे आई माझी रात्रीचं पण उठत आहे बघ. सुमतीला दूध. गेली ना मुंबई, तिची सवय झाली 1 महिना दूध नाही प्यायलं तो. आता दूध घालते नाहीच प्यायला. हे बघ. सुमतीचा ध्यान घेतलं ते. ती घालायची ना. या माझ्या. पाण्यावर पण पाय द्यायची आणि घालायची पण. तिला जर तुला खाजं. या घे. असं लय लोभी आहे तो. या घे. आता पायाखाली माझ्या झोपणार. पायाखाली आहे. ती नाही जास्त पियत. यात झोपायच्या आधी पडून घ्या यात आमच्या. या तिघांना अर्धा लिटर दूध लागतो का? हा. काय खातच एक पिशी एक पिशवी एका दुसऱ्या दिवसापर्यंत ती खाणार. म्हणजे एक पिशवी 2 दिवस. हा 1.5 दिवस. 1.5 दिवस? 1.5 दिवस. म्हणजे आता ते सर्वांनाच नाही मी एकसारखं देत. तोच फक्त जास्त पितो. झाली आता ही मच्छी ना. झाली झाली. अरे वा, कोटिंग पण एकदम छान आली त्याला. या इकडे सुके मासे पण बघ. मम्मी चुलीवरचं काय असतं माहिती का? सुके मासे. की मच्छी ही बघ. हा. तू आता भाकरी बरोबर खाऊ शकतो ती. चुलीवरचं कसं असं मम्मी स्मोक इफेक्ट देतात बा आपण स्मोक मारतो, तंदुरी तंदुरी. तंदुरी मारतो ना, ते ऑटोमॅटिक ह्याला येतं. त्यामुळे ते चव वाढते मम्मी चुलीच्या जेवणाची. माहित नाही ना आपली पानं सारखी पडत राहतात ना. ते आता वाडा आहे ना हम्म. आणि हुंबडकर आता पिकूक लागला. आम्ही आल्यापासून दुसऱ्यांदा झाडू मारला ना. हो दुसऱ्या सकाळी मारलेला आता संध्याकाळी परत होणार एकदा. मग असं हे जमा होतात ना इकडे सर्व पानं. हो पाण्याखाली जमवते. येतं का पाणी प्यायला? पाणी पियत राहा.
टायमाने तुम्ही पाणी पियालात का? हा मी ना हा याले मग आता हाय पिया. असं आठवणीने पियायचं पाणी. हो आता पिऊ हा बसा इथे बसू हा बसून पिया. अरे राम बसते इथे मी आता पिते आता हरी नाही म्हणालात. हरारा पिया. हरारा मारलेश्वर हरारा मारलेश्वर हरारा मारलेश्वर तर पिया पाणी. हे संध्याकाळपर्यंत ना ही झाडू रत्नागिरीला कितीला मिळते? मोठी आहे एकदम. रत्नागिरी पण- 60-70 घेतील इथे 50 लागेल. हे 50 रुपयाला. हो 50 मोठी आहे. मुंबईला जरा जरा छोटे असतात. छोटे असतात हो आणि हे हे होत नाही शेवटपर्यंत चांगले राहतात ना. चांगले जातात हो बांधावली ना गावची बांधावली आणि जाड पण आहे ते झाड व्यवस्थित. पण हा एक आपल्या मुठीत राहण्यासारखं पियालात पूर्ण पाणी. हा थोडा आहे पिया पूर्ण पाणी. द्या ग्लास. बस झाडात होतो इथे नाही ना. इथे होतो. हा हे देवाच आहे ना भाकरी आणि ह्याच्यात आता मी सुकी मच्छी देते. हा? कुठे ठेवली ती? ही बघा ही सुकी मच्छी ना. ना, कुठे ठेवली? नाही ती तळलेली नाही, सुकी कुठे ठेवली? ही आहे वाटतं. ही ना. हा बोल. म्हणजे कालवणातली मच्छी आहे हा, ही सुकी. हा, सुकी म्हणजे मच्छी सुकी घातलेली. ड्राय केलेली. ड्राय केली ग्रेव्ही पण ड्राय केली आपण त्याला. हे तुला म्हणजे असं कोणाला करायचं नसेल ना फ्राय करायचं नसेल तर असं करायचं. कधी कधी अशी खायला जास्त मजा येते ना. मजा येते. हा. आणि गावाला अशीच करतात. अशीच म्हणजे आपण करतो. भाकरी पण डुबवून आपण हा, खाऊ डुबवून शकतो. खाऊ कारण शकतो. ह्याच्यात नाही करू शकत भाकरी नाही तर. नाही, त्याच्यामध्ये नाही. बघू तुला अजून उसळ देतात आहे? थोडीशी ये थोडीशी टेस्ट. आता टेस्टसाठी. नॉनव्हेज थाली बघून कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं. पण आता इथे आमच्या गावामध्ये ना मांदेले झाले. हा म्हणजे प्रत्येक मग ती मच्छीवाली येत असेल आणि तुम्ही त्याच्यावर आम्हाला घेताना. वाटलं तू कुपा खाणार नाही ना. तू खाणार नाही रे नाही तर घेणार असं वाटलं एवढंच मला. होतो 80 रुपये सर माग जा हा. 100 पण हिना केले व्हेज पण दिलंय थोडस तुला टेस्ट साठी. ही आपली नॉनव्हेज थाली रेडी. नॉनव्हेज आणि व्हेज पण दिलंय हा, हे थोडंसं. पण taste करून बघूया टेस्टसाठी, आपण. हा. टेस्ट भात साठी लावू, दिलंय. भात लावू. हा. बघा आता फणसाची भाजी मला पण. हा. अरे वा. थोडी बस ना. बस बस. मम्मी जेवायला येतात का विचार बघणाऱ्यांना. ताट कोण केले कोण येत आहे माझ्या सासूकडे जेवायला? सासू या इकडे. हा हा. या आता बोला कोण कोण येत आहे माझ्या सासूकडे जेवायला? आमच्या आजीला कोण पिक्चर मध्ये घेतात तर जा घ्या. सगळं काम करतात. हा. अजून सर्व काम करणार. तुमच्यापेक्षा पण जास्त काम. मेकअपचं काम जास्त पण काम. करायची. मेकअप मॅनचं. हा. गावच्या टाईपचा मेकअप आणि साडी नेसवत. असं हा, हे. खाली खोटली आपली बघ साडी. आता बघ. आता बघ नॉनव्हेज थाली. अरे वा. आपली नॉनव्हेज थाली बघ. आमटी द्यायची अजून त्याला. आमटी ठेव पे. जागाच नाही राहिली आपल्याकडे आता. जागाच नाही त्याच्याकडे. आता आम्ही बाहेर अंगणात बसून जेवतो. घे. का? भाकरी घेतली, खाणार होतो. खा भाकरी खा तो पण घेणार. खा. अरे वा. चपाती घे, भाकरी घे, भाकरी घे. भाकरी घेतली टाकली का नाही? मोठा तुकडा दे पूर्ण. मग मी पूर्ण हात मोठा टाक. राहून दे येते हा इकडे ओपन मध्ये जेवायला मस्त वाटेल. घे तुझ्या सासूला दे. दे बाय किती- बिचारी दमली, बाई. या तुम्ही पण या बसायला. मी पण येते, बघ, माझं ठेवते. हा माझं नॉनव्हेज थाली आहे. या सर्वांनी जेवायला. नॉनव्हेज व्हेज मिक्स. नाही, शुभांगी आईचं हा, दे. हे पप्याचे ठेवा खाली. दर. वहिनीचं दिस. मग मी आता टेस्ट करून सांगा. किती मस्त वाटतं इकडे. हवा बघ किती येते लय मस्त हवा येते. है ना. चिकाड येतं. ही वहिनीची. हा या आता तुम्ही पण बसा घ्या. आधीच दिस. असं हवेशीर जेवायला किती मजा येते ना. हे माझी आमची दोघांची व्हेज थाली आहे. तू पण व्हेज घेतला? पण व्हेज. व्हेजच घेतलाय. पप्पूची खाली नॉनव्हेज. मम्मी कशी झाली भाजी. लय मस्त झाले. आणि फणसाची भाजी तर एकदम स्वादिष्ट. आणि तुम्ही पण कधी गावाला आलात तर असं बाहेर बसून नक्कीच जेवा अशा वातावरणामध्ये. खरंय. मस्त एकदम हवा गार गार येते. हा. आता आम्ही ब्लॉग संपवतो. आता मी जेवायला घेतो. तुम्ही सुद्धा जेवायला या. जेवायला या. तुम्हाला माझ्या सासूचं घर कसं वाटलं, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. आणि आजी कशी वाटली ते पण कमेंट मध्ये सांगा. आणि आजी नाही, आत्ते. पप्पूची आजी आणि पप्पूची आत्या. ते
ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की सांगा. हा